स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ही साडी मी एका व्हिडिओमध्ये आत्ताच जस्ट मला वाटतं 2-4 दिवसाखाली त्या व्हिडिओमध्ये मी ही साडी दाखवली होती की ह्याचे मी ड्रेस शिवणार आहेत. तर ज्या शिवणार आहेत ना त्यांचे मला असं प्रश्न होते की तुम्ही नक्की काय शिवणार आहे. मी काहीतरी वेगळं शिवणार आहे. अख्खी साडीमध्ये आपण वन पीस शिवतो तर अशा आपल्याकडे नॉर्मली साड्या असतात 2 पॅटर्नमध्ये, म्हणजे अर्धा भाग जो असतो कदाचित 2 ते 2.5 मीटर वेगळा असतो आणि 3 मीटर वेगळा असतो. त्यातही काही बनवू शकता का? तर तुम्ही थोडंसं वेट करा, तुम्हाला लवकरच मी काय डिझाईन केले ते बघायला भेटेल. आणि मी साडी कशी ड्रॉप केली मी त्यातही सांगितलं होतं. साधी सिम्पलच नेसण्याची पद्धत आहे, पण साडीचा एक स्ट्रक्चर असतो आणि ती साडी कशी आपल्याला दिसते चांगली किंवा किती उठून दिसते. भली ही साधी सिम्पल साडी आहे पण कलर कॉम्बिनेशन खूप छान असल्यामुळं, अंगावर खूप चोपून बसल्यामुळं खूप छान दिसते. पुढे पहा, ही जी साडी आहे ना असं कॉटन मिक्स आहे पण अंगावरती खूप छान दिसते. डबल कलर मध्ये आहे. मेन आहे तो बेस पांढरा आहे, त्याच्यावर डिझाईन आहे ब्लॅक आणि येल्लो अँड ब्लॅक आहे. तरी मिऱ्या बघा किती व्यवस्थित आहेत. ज्याच्या मिऱ्या खालपर्यंत दाखवते मी तुम्हाला असे. आणि इकडे हा जो काट आहे, काट काढलाय आणि व्यवस्थित बसलाय. हे म्हणजे एकदम जे अंगाने बारीक असतात किंवा एकदम जाड असतात ना, त्यांना साड्या नेसताना बऱ्याचदा असं वाटतं की ही साडी मला सूट होईल की नाही, ही साडी सूट होईल की नाही. म्हणजे ही साडी जाड असू दे किंवा बारीक असू दे, सगळ्यांना व्यवस्थित बसते आणि हे अंगाशी चोपून बसते. मिरा बघा कसे केले तसंच आहे. आणि मागून हा असा आहे. अशा पिरा फक्त जे आपण नेसतो ना, हे समोरचे प्लेट हे जे आहेत ना, पिनअप व्यवस्थित करायचं. पिनअप खूप व्यवस्थित केलं तर साडी तुम्हाला बॉक्स बसल्यासारखी बसते. इथे पिन लावलेले, इथे पिन आहे, इथे पिन आहे. आणि हे जे आपण आता उभं राहतो ना फोटो काढताना, बऱ्याचदा असं हे होतं की आपणाला उभं राहायचं असं समजत नाही की कुठल्या बाजूने आपल्या असं मिरा. तर हा एक जरा पाय थोडासा फोल्ड करून हा सरळ ठेवला तर हाडांचा जो शेप आहे ना तो खूप छान येतो. मी जस्ट आता घातली होती साडी म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे. आणि खास ही साडी दाखवण्याचं कारण हे आहे की ह्या साडीचा मी ड्रेस शिवणार आहे आणि कुठल्या पद्धतीचा ड्रेस शिवेल ते तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. तर साडी कशी वाटली? सिम्पल आहे आणि खूप काही जास्त डिझाईन नाही, पण कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. याची बॉर्डर जी आहे किंवा मध्ये जे डिझाईन आहे ना, हा जो हे डिझाईन आहे ते वेगळं आहे, पूर्ण असंच आहे कमळाचं. आणि ह्याच्यामध्ये वेल आहे फुल, अशी वेगळं कॉम्बिनेशन आहे पण गेटअप खूप छान दिसतो. तर अशा पद्धतीच्या अगर साड्या असतील तर तुम्ही सिम्पल कार्यक्रम किंवा असं कुठं जायचं असेल तर तुम्ही घालू शकता. ही साडी कशीही धुतली तरी चालते, असं काय बोलतात खराब होण्याचा पण चान्स नसतो. पण आता ह्याचा ड्रेस बनवणार आहे. ड्रेसमध्ये काय बनवते नवीन व्हरायटी ते तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. तुम्ही साडी पाहिली तर ह्याचा ड्रेस लवकरच तुम्हाला बघायला भेटेल. ह्याच्यावरती मी सिम्पल एक सिल्वर मंगळसूत्र घातले, कानातलेही सिल्वर झुमके घातलेत, हातात घड्याळ आहे सिल्वर आणि त्या एका हातामध्ये 4 बांगड्या आहेत. बाकी काही केलं नाही कारण खूप वेळ कमी होता. जेव्हा आपल्याकडे वेळ कमी असतो ना आणि आपल्याला जायचं आहे असे कार्यक्रम आहेत की जिथं आपण साडीच घालावं लागतं, तर सिम्पल अशा साध्या साड्या तुम्ही घालून पटकन तयार होऊ शकता. मेकअपचीही गरज नाही, खूप छान दिसतं, लुक खूप छान वाटतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत जे बघत असतील किंवा कोणाला काही प्रश्न असतील तर नक्की आवर्जून विचारा. जसं आत्ता तुम्ही विचारता कुठलेही शिलाईच्या संदर्भात असतील, काही तुम्हाला मदत हवी असेल तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगत जा. जसं मला जमेल तसं त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवणारच आहे आणि तुमच्या सगळ्या प्रश्नाचे समाधानकारक उत्तर देईन हे असं मला वाटतं. जितकं मला जमेल तितकं मी तुम्हाला सगळ्या गोष्टी शिलाईच्याबद्दल सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करते. काही माझ्याकडून राहून जात असेल तर त्याची मलाही खंत वाटते. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.